हल्ली शहरात उंच इमारती झाल्या आणि मातीचा गंध हरवला. तसंच मुलांचं बालपणही हरवलं. त्यांचे सोबती हरवले कारण मैदानावरचे खेळच नाहीसे झाले. मुलं फक्त मोबाईलमध्येच गेमिंग, स्क्रीनिंग करू लागली. मग असं वाटतं पारंपरिक खेळ पुन्हा जपावेत आणि मुलांचं बालपण पुन्हा हसून यावं. पूर्वीचा एक खेळ होता पारंपरिक विटीदांडू. त्याच्यावर केलेली कविता. कवितेचं नाव आहे विटीदांडू. शहरात नाही माती, ना विटी ना दांडू, ना सोबती ना संगती, म्हणणं कोणाजवळ मांडू. मैदानावरचा खेळतो, ना नियम ना कायदा, फक्त हसणं धावणं हाच होता त्याचा फायदा. वाऱ्यावरती उडे विटी, धावत जाई मंडळी, धावा रे हीच ऐकू येई आरोळी. नव्हतं गेमिंग, नव्हतं स्क्रीनिंग, तरी वाटायचं आपणच विनर आणि किंग. विटीत होतं बालपण, दांड्यात होतं स्वप्न, माझ्या गावाने दिलेलं हेच मोठं